Good evening, all. Good evening, sir. Good evening. Good evening, sir. Good evening. Good evening, sir. Good evening, Good sir. evening, sir. गुड इव्हनिंग. अरे 7:30च्या बॅच वाले पण इकडे झाले काय? सर हे सांगितले मला. कोणी सांगितलं तुम्हाला? गुड इव्हनिंग, सर. सर, आता नाही आहे का लेक्चर मग? तुमचं 7:30ला लेक्चर नाही का? कोणी तुम्हाला काय सांगितलंय का? सर, आम्हाला रेग्युलर ग्रुपवर हा निघाला सर. आहे म्हणून. हा सर, ग्रुप वरती तेवढंच मेसेज आलेला होता की 5:30 to 6:30 पर्यंत राहणार. ओनली? हा मीन्स टाकलं होतं सरांनी. एक मिनिट. सेवन 30 वाली बॅच जी असेल ना ती रेग्युलर होईल ना रे? तुम्हाला त्या काळामध्ये दुसरं काय लेक्चर आहे का? नाही Seven- सर. नाही सर. म्हणजे सरांनी सांगितलं होतं म्हणून वाटलं की एकच टाइम असणार. हा सर, ते टाकलं होतं ना सरांनी तो मेसेज की ऑनलाईन मोड मध्ये 5:30 to 6:30 होईल, त्यामुळे कन्फ्युज झाले असतील सगळे. ओके. जे 5:30 to 6:30 वाले आहेत त्यांनी तिथे थांबा. बाकीच्यांनी 7:30 ला जॉईन करा सर्वांनी. ठीक आहे? ओके सर. ओके, 7:30 ला रेग्युलर. ओके, सर. ओके येस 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 सर. येस. जे 7:30 ला लेक्चर करतात ना ते त्यांनी 7:30 लाच करा. ओके, चलो. We were studying about the carbohydrates. लास्ट लेक्चर मध्ये शिकवणार आहे सर बोल काय? बोर्डवर. उद्यापासून आपण बोर्डवर घेऊया. चालेल? 5:30 ची बॅच ज्यावेळेस फिक्स असेल उद्यापासून बोर्डवर. ठीक आहे? हा. उद्यापासून लेक्चर बोर्डवर घेऊया तुमच्या 5:30 च्या बॅचचं. 7:30 जी असते ती स्क्रीन शेअर करूनच होते. ओके. 5:30 ची बॅच जी असेल उद्याची ती बोर्डवर होती. सो पॉलिसॅकराइड्स वी वर रायटिंग ना, बरोबर का लास्ट लेक्चर मध्ये? हॅलो, वी हॅव रिटन अबाउट द स्टार्च प्रथम. येस सर. स्टार्चचं लिहून झालंय का? हा सर. येस. कोलॉइडल सस्पेन्शन दाखवलं होतं मी तुम्हाला. अमायलोज अँड अमायलोपेक्टिन. नेक्स्ट इज ग्लायकोजन. राइट ऑन नेक्स्ट लाइन. ग्लायकोजन. Glycogen. Yes, please tell me. Last lecture मध्ये we have discussed that starch जो असतो, starch is made up of the two chains of the polysaccharide. One is amylose and second chain is कोणती असते रे? गुड इव्हनिंग सर. Amylopectin. Good evening. How are you, Advait? आय एम थोडं ठीक आहे सर. काय झालं होतं? सर ताप आला होता आणि थोडस कफ अँड कोल्ड होतं. बरं ठीक आहे. ओके. 104 वर होता सर ताप. आणि एवढा ताप कसं काय झाला तुला अचानक? सर ते ऍक्च्युली माहित नाही एवढा अचानक कसा आला, बट मी जास्त दिवस झोपलेलोच होतो. बर ठीक. इन्फेक्शन कसं झालं माहित नाही मला. ओके ठीक आहे. चल बघा आता
starch is made up of the two types of the polysaccharides. One is amylose and second is amylopectin. Amylose is single chain आहे. Okay, amylose is a single chain and it is a कशी आहे रे? It is unbranched and amylopectin is a branch polymer. So amylopectin is the branch polymer of the glucose, while amylose is the unbranched polymer of the glucose. So amylose and amylopectin come together and they form the starch, right? हे दोघे एकत्रितपणे स्टार्च बनवतात. ठीक आहे, काही मुलांनी जर लेक्चर मिस केलं असेल मागचं लेक्चर पाहणं एकदा मिस आउट केला असेल तर ते एकदा बघा. ठीक आहे, त्याच्या नोट्स पण जशा मी लिहून देतो तशा लिहून घेत जा सर्वांनी. इम्पॉर्टंट लेसन आहे. ठीक आहे, बघा एकदा. सो स्टार्च बद्दल आपण ऑलरेडी लिहिलेलं आहे. स्टार्च इज मेड अप ऑफ द अमायलोज अँड द अमायलोपेक्टिन. कशा चेन असतात, जनरल एक आयडिया सांगतो कशा चेन असतात. सपोज अमायलोपेक्टिन जे असतं ते ब्रांच पॉलिमर आहे ग्लुकोजचं. ते अमायलोपेक्टिन ब्रांच पॉलिमर आहे म्हणजे काय, ही एक चेन, या चेनला इथे ब्रांच फुटणार, दुसरी चेन इथे जॉईन होणार, पुन्हा एक ब्रांच फुटणार, तिसरी चेन याला इथे जॉईन होणार, पुन्हा याला इथे अशा ब्रांचेस असू शकतात. ठीक आहे, सो दिस इज अ ब्रांच पॉलिमर ऑफ द ग्लुकोज. अमायलोज हे काय असणार आहे, it is amylopectin. Amylopectin is a branch polymer of the glucose. त्यामध्ये अशा ब्रांचेस असतील आणि अशा चेन असतील. ठीक आहे, आता या ज्या चेन असतील ही पहा, हे ब्रांचिंग जिथं दिसतंय तुम्हाला ग्लुकोज मध्ये जिथे ब्रांचिंग दिसतंय याला म्हणतो आपण दिस इज द amylopectin. Amylopectin is the branch polymer of the glucose, branch polymer. आता या amylopectin मध्ये मध्ये जिथे स्पेस आहे या स्पेस मध्ये इथे unbranched polymer. This is the unbranched polymer. This unbranched polymer is called as the amylose. It is called as the amylose, right? So amylopectin plus amylose हे दोन्ही एकत्रित येऊन बनवतात स्टार्च. काय बनवतात? स्टार्च. बघा, how the starch is formed? Starch is formed by the accumulation of the amylose within the amylopectin. So amylose and amylopectin are forming the starch. ठीक है, म्हणजे amylose and amylopectin are both forming the starch and amylopectin is the branch polymer of glucose. आता एवढं लक्षात घ्या, it is a branch polymer of glucose and amylose is the unbranched polymer of the glucose. ठीक है, so amylose and amylopectin, both of these are forming the starch. हे दोघे मिळून काय बनवतात रे? दोघे मिळून बनवतात स्टार्च. ठीक आहे, आता आपण पाहूयात ग्लायकोजन. ज्यावेळेस आपण हा स्टार्च खाणार, प्लीज पे अटेन्शन. सपोज तुम्ही काय केलं, पोटॅटो खाताय, तुम्ही व्हीटची रोटी खाताय. ठीक आहे, तर मी या सर्वांमध्ये काय असणार, व्हीट मध्ये कार्बोहायड्रेट असतं म्हणजे स्टार्च असतं, पोटॅटो मध्ये स्टार्च असतं. ज्यावेळेस आपण हे खाणार ना त्यावेळेस याचं डायजेशन होणार. कोण डायजेस्ट करतं यांना? यांना डायजेस्ट करणारा एन्झाईम आहे. ऐकले कधी या एन्झाईमचं नाव? सांगा बरं, ऐकले का कधी? हॅलो मधुरा, येस सर. या एन्झाईमचं नाव ऐकले का कधी? कोणता एन्झाईम आहे बघ? पार्थ साताळकर. कोणता एन्झाईम आहे? अमायलेज. Amylase enzyme is required for the digestion of the starch. अद्वैत, स्टार्चच्या डायजेशन साठी हा एन्झाईम आवश्यक असतो, amylase. Do you know where this enzyme is present and from where this enzyme is secreted? From where this enzyme is secreted? अभिजित जाधव, 10वी पर्यंत शिकले तुम्ही. रिया महाजन, शौर्य, मनीष, तृप्ती. Do you know from where this enzyme is released in our body? Suppose you have eaten a food. त्या फूड मध्ये पोटॅटो आहे, व्हीटची रोटी आहे. So you have eaten a lot amount of starch. Then how the breakdown is of the starch occur? कसं होणार या ब्रेकडाऊन या स्टार्चचं? Amylase will be released, right? From where this? Yes, Parth. Yes, very good. Salivary gland releases the amylase. बरोबर? कोणत्या ग्लँड रिलीज करतात? सलायव्हरी ग्लँड्स.
रिलीजेस दिस दिस एन्झाईम अमायलेज. आणखी कोण रिलीज करतं बरं? पॅनक्रियास सुद्धा रिलीज करतात. त्याला म्हणतात पॅनक्रियाटिक अमायलेज. Right, salivary amylase are released by the saliva as well as pancreas release. Yes, very good. Pancreatic amylases. The amylases असतात ना, these amylases break down these branches. हे जे branches आहेत ना, याच्यामध्ये हे bond. सपोज आता मी ब्लू कलर देतो बघा, याच्यामध्ये तर इथे बॉन्ड ब्रेक करतील असते, पण याचे पण इथे बॉन्ड ब्रेक करतील मध्ये. ओके, समजतंय? आणि या पद्धतीने amylases break down these complex polysaccharide. भक्ती मी लिहून देणार आहे ते, ज्यावेळेस आपण ते घेणार आहे त्यावेळेस मी लिहून देणार आहे. डोंट वरी, सगळं लिहून देणार आहे. डोंट वरी, एक एक गोष्ट तुम्हाला मिळेल. डोंट वरी. Now what will happen here? The amylase will break down these branches. आहे का नाही? यांच्यामधले जे बॉन्ड्स असतील, या बॉन्डला ब्रेक करेल. ग्लुकोज असतील, यांच्यामधल्या बॉन्डला पण ब्रेक करेल. And the short chain of this are produced by the action of the amylase. Amylaseच्या ऍक्शनने छोट्या छोट्या चेन फॉर्म होतील. त्याचबरोबर काही ग्लुकोज मोलेक्युल्स सुद्धा काय होतील? रिलीज होतील. आर यू गेटिंग? सो amylase is responsible for the breakdown of these molecules आणि याच्यापासून काय रिलीज होईल? ग्लुकोज रिलीज होईल. राईट? नाव व्हॉट विल हॅपन? जेवढं समजतंय तेवढं लक्षात घ्या. सपोज तुम्ही फूड खाल्लंय, फूड खाल्ल्यानंतर अमायलेजच्या डायजेस्टिव्ह ऍक्शन मुळे हे जे स्टार्च असेल ना, या स्टार्चचं ब्रेकडाऊन होईल. स्टार्चच्या ब्रेकडाऊनने ग्लुकोज रिलीज होईल. जो ग्लुकोज रिलीज होणार आहे ना, हा ग्लुकोज जो असेल हा ब्लड मध्ये जाईल. बघा मी तुम्हाला एक एक स्टेप सांगतोय. ब्लड मध्ये जाईल ग्लुकोज ब्लड मध्ये गेल्यानंतर ब्लडद्वारे हा जो ग्लुकोज असेल हा जाणार आहे सेल. कुठे जाणार आहे? आपल्या सेल्स मध्ये जाणार. आपल्या सेल्स मध्ये ग्लुकोज गेल्यानंतर हे जे ग्लुकोज असेल, दिस ग्लुकोज विल बी युज्ड फॉर ऑब्टेनिंग एनर्जी. बरोबर का नाही? आपल्याला काय मिळणार? या ग्लुकोज पासून एनर्जी मिळणार आहे. ओके, पण जो एक्स्ट्रा वाला ग्लुकोज आहे, जसं त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही जेवढं खाता त्या सर्वांचं डायजेशन तर होऊन जाईल. डायजेशन झालं, ग्लुकोज पण त्याचं ब्रेकडाऊन झालं, ग्लुकोज रिलीज झाला, ग्लुकोज ब्लड मध्ये गेला, ग्लुकोज ब्लड मध्ये गेल्यानंतर सेल मध्ये ग्लुकोज गेला. पण तुम्ही जेवढं काम करता तेवढीच एनर्जी तुम्हाला लागणार आहे. बरोबर आहे का नाही? एक म्हणजे नॉर्मल आपल्याला लिव्हिंग ठेवण्यासाठी काही एनर्जी लागणार आहे आणि दुसरं तुम्ही काही जे एक्स्ट्रा वर्क करता त्यासाठी एनर्जी लागणार आहे. बरोबर आहे का नाही? मग आता ही जी एनर्जी आहे, ही एनर्जी आपल्याला कुठे मिळणार? तर मोस्ट प्रेफर्ड सोर्स आहे एनर्जीचा, तो आहे ग्लुकोज. ग्लुकोज इज द मोस्ट प्रेफर्ड सोर्स ऑफ एनर्जी. आणि स्टार्च कशाने बनले? अमायलोज आणि अमायलोपेक्टिनने. अमायलोज आणि अमायलोपेक्टिन कशाने बनलं? इट इज मेड अप ऑफ अ ग्लुकोज. Right? So when the breakdown of the starch or the digestion of the starch occurs by the amylose, occurs by the amylase, this breakdown release the glucose and glucose enters into the cell. सेल मध्ये ग्लुकोज गेला, तर सेल मध्ये ग्लुकोज गेल्यानंतर एनर्जीसाठी ग्लुकोजचा वापर करेल सेल. पण जे काही एक्स्ट्रा तुम्ही खाल्लेलं आहे, एक्स्ट्रा जे काही ग्लुकोज तुमच्या बॉडीमध्ये आलेला आहे, एक्स्ट्रा ग्लुकोज जे असेल दॅट विल बी स्टोअर्ड इन द फॉर्म ऑफ द, तुमच्या बॉडीमध्ये कोणत्या फॉर्म मध्ये स्टोअर होईल ग्लुकोज? बोला रे, बोला बाळांनो, कोणत्या फॉर्म मध्ये स्टोअर होईल? ऐश्वर्या, इट विल बी स्टोअर्ड. विशाखा, ग्लायकोजन. yes, it will be stored in the form of the glycogen. So where this glycogen is stored? You know where this glycogen is stored? This glycogen is first, it is stored in the liver cells. कुठे स्टोअर केलं जातं ग्लायकोजन? लिव्हर सेल्स मध्ये स्टोअर केलं जातं. Glycogen is stored in the liver cells. लिव्हरचे जे सेल असतात ना, these cells are called as adipocytes. कोणत्या सेल असतात रे? कोणत्या सेल असतात? Adipocytes. Adipocytes are the liver cells. बरोबर? आणि या ज्या लिव्हर सेल असतात ना, या लिव्हर सेल्स मध्ये स्टार्च पण स्टोअर होतं. म्हणजे स्टार्च नाही, सॉरी, ग्लायकोजन स्टोअर होतं. म्हणजेच जो स्टार्चचं कन्व्हर्जन, पहा आपण काय केलं? स्टार्च खाल्ला, स्टार्चचं कन्व्हर्जन झालं ग्लुकोज मध्ये. ग्लुकोज जो आहे, काही ग्लुकोज आपली सेल वापरेल एनर्जीसाठी आणि काही ग्लुकोज जो असेल तो स्टोअर केला जाईल इन द फॉर्म ऑफ ग्लायकोजन. ओके, सो ग्लायकोजन कुठे स्टोअर होतं? ग्लायकोजन इज स्टोअर्ड इन द लिव्हर सेल्स. आणि दुसरं इम्पॉर्टंट कुठे? मसल सेल्स. ठीक आहे, लिव्हर सेल्स आणि मसलच्या ज्या सेल्स असतात
यामध्ये ग्लायकोजन जो आहे त्याचं स्टोरेज केलं जातं. ठीक आहे. आता ग्लायकोजन कशापासून बनलाय? सो नेक्स्ट पॉइंट ऑफ अस इज ग्लायकोजन. आता इथे आलो आपण नेक्स्ट पॉइंट कडे. बघा ग्लायकोजन लिहा मग नेक्स्ट लाईन वर. ग्लायकोजन लिहा. Glycogen is stored in animal body in liver and muscle cells. Animal बॉडीच्या लिव्हर आणि मसल्स मध्ये ग्लायकोजन स्टोअर होतो. Muscle cells. Right on the next line. Whenever required, glycogen is hydrolyzed. To release glucose. ज्या वेळेस आवश्यक असेल, whenever required, glycogen is hydrolyzed to release the glucose, to produce the glucose. हे बघा, glycogen is the stored form of the glucose in the animal body, right? Have you got this? Animal body मधला stored form आहे glycogen. ज्या वेळेस आपल्याला एनर्जीची आवश्यकता असेल, सपोज तुम्ही फास्टिंग केलेलं आहे, जेवण केलेलं नाहीये, उपवास केलाय तुम्ही, आणि मग त्या केसमध्ये काय होईल, जो ब्लड ग्लुकोजची लेवल असेल ती कमी होईल, बिकॉज यू हॅव नॉट टेकन अ फूड. If you have not eaten a food, then what will happen? The glycogen is broken down. Glycogen is hydrolyzed, right? So whenever required, glycogen is hydrolyzed to release the glucose. Got this? Glycogen is hydrolyzed to release the glucose. Okay. Next line वर लिहा. Glycogen is formed by glucose. Write in bracket amylopectin with very short distance between amylopectin with very short distance between the branching side chain. Please write this. I will explain what is this. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. ग्लायकोजन जो असतो एनिमल बॉडी मध्ये स्टोअर होतो इन द लिव्हर अँड द मसल सेल्स. ज्या वेळेस आवश्यकता असेल त्यावेळेस या ग्लायकोजनचं ब्रेकडाऊन होईल आणि त्यापासून आपल्याला एनर्जी मिळेल. ग्लायकोजन जो आहे बनतो ग्लुकोज पासून. ओके. and it has the lot of branching. त्याच्यामध्ये खूप सारी ब्रांचिंग असते. मी दाखवतो तुम्हाला स्ट्रक्चर. स्टोर्ड ग्लायकोजन, स्टोर्ड फॅट असतात का? स्टोर्ड glycogen is different than the fat. Glycogen is a carbohydrate. It is not a fat. ग्लायकोजन हा कार्बोहायड्रेट आहे, तो फॅट नाही. ठीक आहे. आता मी तुम्हाला ब्रांचिंग दाखवतो ग्लायकोजन मध्ये कसं होतं. इथे पहा काय लिहिलंय. We have written that is amylopectin with a very short distance between the branching side chain. You know what is amylopectin?
अमायलोपेक्टिन शोज द ब्रांचेस. ही चेन असेल, अमायलोपेक्टिन जो असतो तो ब्रांचेस दाखवतो. ग्लुकोज इज मेड फ्रॉम, काय विचारायचं वेदांत तुला नेमकं? ग्लुकोज कशापासून बनतो हे विचारायचंय का? मला एकदा सांग, ग्लुकोज कशापासून बनतं हे विचारतोय का तू? येस, ओके. ग्लुकोज कशापासून बनतो ऐका रे. ग्लुकोज मध्ये किती कार्बन असतात? 6 कार्बन असतात ग्लुकोज. C6H12O6. आता या ग्लुकोज मध्ये कसा बनतो ग्लुकोज? ग्लुकोज बनतो बाय द प्रोसेस ऑफ द फोटोसिंथेसिस. ग्लुकोज सर्वात जास्त बनवू शकतात प्लांट्स, किंवा सोलली प्लांट्स बनवू शकतात ग्लुकोज. कसं बनवतात प्लांट ग्लुकोज? प्लांट ग्लुकोज बनवतात बाय टेकिंग 6 कार्बन डायऑक्साइड ड्यूरिंग द प्रोसेस ऑफ फोटोसिंथेसिस. 6 CO2 plus 12 H2O in presence of the sunlight and the chlorophyll, plant performs the photosynthesis and produces C6H12O6. म्हणजे ग्लुकोजचा सोर्स काय? ग्लुकोज बनतो प्लांटच्या सेल्स मध्ये, म्हणजे कुठे? क्लोरोप्लास्ट मध्ये. क्लोरोप्लास्ट मध्ये ग्लुकोज बनतो. क्लोरोप्लास्ट मध्ये जो स्ट्रोमा आहे तिथे ग्लुकोज बनणार आहे, कारण 6 कार्बन डायऑक्साइड जे असतील ते त्यातले कार्बन एकमेकांना जोडले जातील, आणि कार्बन ज्यावेळेस एकमेकांना जोडले जातील, 1 2 3 अशा कार्बन एकमेकांना जोडले जातील आणि कार्बन एकमेकांना जोडून ग्लुकोज बनणार आहे. ग्लुकोजचं स्ट्रक्चर ऑलरेडी मी लास्ट लेक्चर मध्ये तुम्हाला ड्रॉ करून पण दिलेलं आहे. 2 वेळेस आपण ड्रॉ केलं होतं स्ट्रक्चर. कळाले? ग्लुकोजचा सोर्स कळाला तुला काय? वेदांत? येस, 6 CO2 आणि प्लस 12 H2 इन प्रेझेन्स ऑफ द सनलाइट अँड क्लोरोफिल द ग्लुकोज इज फॉर्म. ठीक आहे. आता मी तुम्हाला ग्लायकोजनचं स्ट्रक्चर कसं दिसेल म्हणजे इमॅजिन करायला कसं दिसेल, आपण सपोज ते इमॅजिन केलं तर, किंवा ऍक्च्युअल मध्ये कसं दिसेल ऐका. ग्लायकोजन मध्ये काय असतं पहा, ग्लायकोजन इज मेड अप ऑफ ग्लुकोज and many glucose units come together and they form amylopectin. मग ग्लायकोजन मध्ये पण अमायलोपेक्टिन असतं का? तर हो. पण अमायलोपेक्टिन जे ग्लायकोजन मध्ये असतं याला खूप साऱ्या ब्रांचेस असतात, खूप साऱ्या ब्रांचेस. बघा आपण काय केलं होतं, स्टार्च कसं ड्रॉ केलं होतं आपण? स्टार्च असं ड्रॉ केलं होतं. सपोज हा एक अमायलोपेक्टिन आहे, इथे त्याला एक ब्रांच आहे, मग पुन्हा इथे एक अमायलोपेक्टिन आहे, इथे त्याला ब्रांच आहे, पुन्हा एक अमायलोपेक्टिन आहे, इथे त्याला ब्रांच आहे, पुन्हा इथे सपोज ब्रांच आहे. ठीक आहे. आणि पुन्हा सपोज इथे पुन्हा ब्रांच आहे, सपोज पुन्हा इथे ब्रांच आहे. अशा ब्रांचेस दिसतात तुला. हे स्टार्च मधल्या ब्रांचेस. आता या ब्रांचेस ज्यावेळेस वाढतात ना, खूप जवळ जवळ ब्रांचेस झाले. सपोज इथे एक ब्रांच झाली, पुन्हा इथे एक ब्रांच झाली, पुन्हा इथे एक ब्रांच झाली, पुन्हा इथे एक ब्रांच झाली, इथे पुन्हा ब्रांच झाली, पुन्हा इथे एक ब्रांच झाली. मग आता तुम्ही इमॅजिन करा, ज्या वेळेस अमायलोपेक्टिनच्या ब्रांचेस या खूप जवळ जवळ असतात. अमायलोपेक्टिनच्या ब्रांचेस काय असतात? खूप जवळ जवळ असतात. अमायलोपेक्टिन बनेल आणि त्यांच्या ब्रांचेस जे असतील ना त्या खूप जवळ जवळ असतील. अशा त्यावेळेस याच्यापासून बनतो ग्लायकोजन. सो ग्लायकोजन shows near branches, nearby branches of अमायलोपेक्टिन. ग्लायकोजन मध्ये काय असतात? नियर बाय ब्रांचेस असतात, खूप सारे ब्रांचेस असतात अमायलोपेक्टिनच्या. त्यावेळेस त्याला म्हटलं जातं ग्लायकोजन. मग आता ऍक्च्युअल मध्ये ग्लायकोजन कसा दिसतो? जर तुम्ही पाहिलं ऍक्च्युअल मध्ये ग्लायकोजनला तर कसं दिसेल? सपोज ही एक चेन आहे, इथे याला ब्रांचिंग, पुन्हा याला ब्रांचिंग. ही एक चेन आहे, याला ब्रांचिंग, पुन्हा याला ब्रांचिंग. अशा ब्रांचिंग दिसते. एखादं झाड कसं दिसेल? खूप साऱ्या ब्रांचिंग ट्री सारखे दिसते. एवढ्या ब्रांचेस ग्लायकोजनच्या. म्हणजे ग्लायकोजनचे मोलेक्युल कसे दिसतील? हे सर्व चेन असतील ग्लुकोजच्या, आणि यांच्यामध्ये इतकी ब्रांचिंग आहे, ब्रांचिंगला पुन्हा ब्रांचिंग दिसते. या पद्धतीने ग्लुकोज स्टोअर केलेला असतो, आणि यांचं ब्रेकडाऊन केलं यांच्यापासून काय मिळणार? एनर्जी मिळणार. ठीक आहे. तर असं स्ट्रक्चर दिसतं. त्याच्यामध्ये ब्रांचिंग ट्री लाईक स्ट्रक्चर दिसतं. ठीक आहे. ब्रांचिंग ट्री लाईक स्ट्रक्चर दिसतं. खूप सारे ब्रांचेस या अमायलोपेक्टिनला तुम्हाला दिसतात, आणि हे ब्रांचेस जवळ जवळ असतात इन केस ऑफ द ग्लायकोजन. राईट. सो ग्लायकोजन
is a multi-branch polysaccharide of the glucose that serves as the energy storage in the animals, fungi and in bacteria. बाबा ग्लायकोजन कोणाकोणामध्ये स्टोअर होतं. आता आपल्याला फक्त अॅनिमलच्या बॉडीमध्ये लिहिले. पुढच्या लाईनवर लिहा. ग्लायकोजन इज ऑल्सो stored as energy source in fungi and bacteria. Please write and please remember this. Need साठी खूप important. That is stored as the energy source in fungi and bacteria. Fungi बद्दल तर ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. यावरचा एखादा MCQ आपण बघितलेला आहे. फंगल सेल्युलोज ने फंगाईची सेल वॉल बनलेली असते, ज्याला कार्टिन असं म्हणतात, आणि फंगाईकडे ग्लायकोजन असतं. तुम्ही थोडंसं असं ब्रांचिंग वाला स्ट्रक्चर ड्रॉ करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल ग्लायकोजन कसं दिसतं. ग्लायकोजन इथे लिहा. ग्लायकोजन amylopectin with branches at short distance. काय लिहिलं? ग्लायकोजन amylopectin with branches at short distance. ग्लायकोजन काय? It is the amylopectin with the branches at short distance. Okay, done. झालं का रे? Have you understood? सर, एक मिनिट. Okay. सर हे प्रकारचं कॉम्प्लेक्स ब्रांचिंग पण असू शकतं ना? म्हणजे कॉम्प्लेक्स ब्रांचिंगच आहे एक प्रकारची. ग्लुकोजचे युनिट एकमेकांना असे बाइंड झाले की सपोज एक चेन असेल, या चेनला पुन्हा दुसरी चेन येऊन अटॅच झाली, पुन्हा एक अटॅच झाली, याला पुन्हा एक चेन अटॅच होऊन अटॅच, याला पुन्हा एक चेन अटॅच होऊन असे अटॅच होते. मग अशी ब्रांचिंग दिसते तुम्हाला कॉम्प्लेक्स. आणि जी कॉम्प्लेक्स ब्रांचिंग आहे आपल्याला या ग्लायकोजन मध्ये दिसते, स्टार्च मध्ये नाही दिसणार. स्टार्चचं स्ट्रक्चर ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलंय कसं दिसतं. असं कॉम्प्लेक्स ब्रांचिंग दिसतं. सो मग ग्लायकोजन काय? हा अमायलोपेक्टिन असतो विथ ब्रांचेस ऍट द शॉर्ट डिस्टन्स. झालं? येस सर. येस. काय नवीन रेस्ट्रिक्शन्स काही कळालं ना तुम्हाला? 28 फेब पर्यंत आहे रेस्ट्रिक्शन. येस सर. कॉलेज तुमची चालू नव्हती झाले ना रे ऑफलाईन आणखी? सर केबी आजपासूनच सुरू होणार होतं. मग आजच बंद केलं ना? ऑनलाईनच. ओके, गुड. सेल्युलोज. सेल्युलोज. आता पहा सेल्युलोज कशामध्ये असतो रे? कुठे असतो सेल्युलोज? प्लांट्स. येस, प्लांटच्या सेल वॉल मध्ये असतो. ठीक आहे. सो राईट फर्स्ट पॉइंट. सेल्युलोज फॉर्म द सेल वॉल इन प्लांट सेल्स. Forms cell wall in plant cells. Right on this. It is tougher
tougher than cell membranes. सेल मेम्ब्रेन पेक्षा टफ असतं सेल्युलोज. It is tougher than the cell membranes. Next line वर लिहा. This toughness is due to this toughness is due to this toughness is due to arrangement of glucose units, arrangement of glucose units, arrangement of glucose units in polymer chain, in the polymer chain. This toughness is due to the arrangement of the glucose units in the polymer chain. Polymer chain. And लिहिलं का रे तुम्ही इथपर्यंत लिहिलं का? It forms the cell walls in the plant cells. It is tougher than the cell membrane, and this toughness is due to the arrangement of the glucose units in the polymer chain. And the hydrogen bonding. हा बोल. सर हा थर्ड टाईपचा पॉलिसॅकराइड आहे. मला ऐकू येत नाही, काय म्हणतोस? सेल्युलोज जो आपण लिहितोय आता तो थर्ड टाईपचा पॉलिसॅकराइड आहे का? हा एक टाईपचा पॉलिसॅकराइड आहे, बरोबर आहे. थर्ड टाईपचा म्हणण्यापेक्षा खूप सारे पॉलिसॅकराइड आहेत तसे, पण आपल्याला जे स्टडी करायला आहे त्यापैकी एक आहे स्टार्च, दुसरा आहे ग्लायकोजन, तिसरा आहे सेल्युलोज. त्यानंतर तुम्ही पेक्टिन कधी शब्द ऐकला का? पेक्टिन कुठे असतो? पेक्टिन ऐकलंय का कधी? हा सर, पेक्टिन फंगल सेल वॉल. सेल वॉलच्या मधला कॉम्पोनंट जो असतो मिडल लॅमेला, तो पेक्टिनने बनलेला असतो, माहिती का तुम्हाला? प्लांट मध्ये सर फंगल सेल वॉल ना? फंगल सेल वॉल कायटिनने बनलेली बाळा. कायटिन असतं फंगल. कायटिन पेक्टिन नाही, सेल कायटिन. वॉल तर तो कायटिन. कायटिन सुद्धा पॉलिसॅकराइड. कायटिन इज ऑल्सो द पॉलिसॅकराइड. ओके. पेक्टिन कुठे होतं मग? पेक्टिन आठवत नाही तुम्हाला कुठे असतो? मिडल लॅमेला. आठवलं सर, ते सिमिलर आहेत ना, कायटिन पेक्टिन, त्यामुळे. पेक्टिन जो असतो ना तो मिडल लॅमेला बनवतो. सेल वॉल फॉर्मेशन होतं ना आपण, सेल ज्यावेळेस हा लेसन आपण स्टडी केला सेल, त्याच्यामध्ये सेल वॉल फॉर्मेशन स्टडी केलं ना, प्रायमरी सेल वॉल, सेकंडरी सेल वॉल, एक लेक्चर अख्खं घेतलं होतं त्याच्यावर मी. असं मध्ये मिडल लॅमेला बनतो, मग त्या मिडल लॅमेला बनल्या फॉर्मेशन ऑफ सेल वॉल नाही शिकवलं मी तुम्हाला प्लांट मध्ये. मिडल लॅमेला बनल्यानंतर त्याच्या इकडच्या बाजूने सेल वॉल सेल्युलोज डेपॉझिट होतो, इकडच्या बाजूने सेल्युलोज डेपॉझिट होतो. याला म्हणतो आपण कोणती वॉल? प्रायमरी वॉल. प्रायमरी वॉल आणखी साईज मध्ये वाढत जाते, मग त्याच्यापासून काय बनत जाते? सेकंडरी वॉल, बरोबर का? आणि मध्ये काय असतो? हा मध्ये काय असतो? मिडल लॅमेला. आठवतंय का तुम्हाला? मिडल लॅमेला. मिडल लॅमेला कशाने बनलेला असतो रे? पेक्टिनने बनलेला असतो. सेल वॉलचं फॉर्मेशनच तिथं स्टार्ट होतं प्लांट मध्ये. प्लांट मध्ये सेल प्लेट फॉर्मेशन ने सेल वॉल फॉर्मेशन होतं. शिकलो होतं का नाही सेल प्लेट फॉर्मेशन? हा सर. प्लांटची अशी सेल वॉल सेल असेल तर या सेल मध्ये सपोज इथे टेलोफेज झाली, इथे पण टेलोफेज झाली. टेलोफेज झाल्यानंतर इथे मध्ये काय बनतं? सगळ्यात पहिले एक छोटासा मिडल लॅमेला बनतो. मिडल लॅमेला बनल्यानंतर हा मिडल लॅमेला इकडच्या बाजूने डेपॉझिट होत जाईल, हा इकडच्या बाजूने डेपॉझिट होत जाईल, आणि मग याला म्हणतो आपण सेल प्लेट फॉर्मेशन. आणि दोन्ही बाजूने काय बनतं त्याच्या? सेल्युलोज इकडनं डेपॉझिट होतं, इथे पण सेल्युलोज डेपॉझिट होतं, बरोबर? म्हणजे इथं पहिले पेक्टिन डेपॉझिट होणार, मग सेल्युलोज डेपॉझिट होणार. असं करता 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 वॉल बनत जाते, बरोबर का नाही? दिस इज द वे बाय विच द सेल वॉल इज फॉर्म. आणि यालाच काय म्हटलं होतं आपण? सेल प्लेट. फॉर्मेशन. बाकीच्या मुलांना आठवत आहे का? यामिनी, विशाखा, मनीष, अस्मिता, सृष्टी? येस. ओके. सो दिस इज अ मिडल लॅमेला. हा जो असतो ना मधला, याला म्हणतात मिडल लॅमेला. तो पेक्टिनने बनलेला असतो. पेक्टिन इज ऑल्सो द वन ऑफ द पॉलिसॅकराइड. कायटिन इज ऑल्सो वन ऑफ द पॉलिसॅकराइड. पण पेक्टिन आणि कायटिन आपल्याला त्यांचे
फॉर्म कसे असतात हे काय आपल्याला स्टडी करण्यासाठी नाहीये. आपल्याला 3च दिलेत एक्झाम्पल. एक दिलाय स्टार्च, दुसरा दिलाय ग्लायकोजन, तिसरा दिलेला आहे सेल्युलोज. बघा सेल्युलोज बद्दल आपण लिहित होतो. सेल्युलोज फॉर्म्स द सेल वॉल इन द प्लांट सेल्स. Cellulose is tougher than the cell membrane. Okay, so that the cell wall is tougher than the cell membrane. And this toughness of the cellulose is due to the arrangement of the glucose units in the polymer chain. Glucose units are arranged in the polymer chain, and in between these polymer chain, there is a attraction or there is a weak interaction of the hydrogen bond. पण हे हायड्रोजन बॉन्ड जे वीक इंटरॅक्शन म्हणतो आपण, या वीक इंटरॅक्शन मुळे सुद्धा आणखी ते जास्त टफ होतात. म्हणजे काय असतं बघा, या ज्या चेन बनणार आहेत ना, सपोज या येलो लाईन्स म्हणजे चेन आहेत असं कन्सिडर करा. सेल्युलोजच्या या चेन आहेत येलो लाईन्स म्हणजे, आणि या येलो लाईन्स जे असतील म्हणजे या ज्या ग्लुकोजच्या चेन असतील हे पॉलिमर झाले ग्लुकोजचे, आणि हे पॉलिमर जे असतात ना यांच्यामध्ये इंटरॅक्शन कशामुळे आहे, दे आर अट्रॅक्टिंग इच अदर, दी चेन्स आर अट्रॅक्टिंग इच अदर ड्यू टू द हायड्रोजन बॉन्ड्स, राईट. त्यामुळे हे जे नेबरिंग चेन आहेत या नेबरिंग चेन मध्ये जे हायड्रोजन बॉन्ड बनलेले असतात या हायड्रोजन बॉन्डमुळे सुद्धा टफनेस इन्क्रीज होतो. चला मी सांगतो तुम्हाला पुन्हा आणखी. इथे लिहा फर्स्ट राईट this toughness is due to the arrangement of the glucose units in the polymer chain and the hydrogen bonding between neighboring chains. Hydrogen bonding between neighboring chain. So toughness is due to the arrangement of the glucose units in the polymer chain as well as the hydrogen bonding between the neighboring chain. झालं का लिहून? डन? हो सर. पहा इकडे सेल्युलोज कसा बनेल, हाऊ द सेल्युलोज विल बी or how the cellulose will look. Here will be a chain of the glucose of the cellulose. This will be the second chain. Suppose this will be the third chain. This will be the fourth chain. अशा खूप साऱ्या चेन असतील. So this is a polymer of glucose. Cellulose is a polymer of glucose. आणि इथे या चेन मध्ये H आणि दुसऱ्या चेनचा OH किंवा आपण म्हणूयात HOH यांच्यामध्ये बॉन्डिंग फॉर्म होतो. या बॉन्डला म्हणतो आपण, मी फक्त आता सिम्पली असं दाखवतो, हायड्रोजन बॉन्ड. जसं मी काल तुम्हाला न्यूक्लिक ऍसिड मध्ये सांगितलं होतं हायड्रोजन बॉन्ड, तुमच्या काही मुलांना मी शिकवलं काल ऑफलाईन मध्ये. त्यामध्ये मी सांगितलं होतं की जसं की डीएनए असतो, डीएनए डबल स्टँडर्ड असतो ना, तर डीएनए मध्ये ए आणि टी, जी आणि सी यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्ड असतात. तसंच हायड्रोजन बॉन्ड इथे या चेनच्या मध्ये फॉर्म होतात. हे फीचर आहे सेल्युलोज. सेल्युलोज मध्ये हायड्रोजन बॉन्ड फॉर्म होतात इन बिटवीन दीज पॉलिमर्स. हे जे पॉलिमर्स आहेत ना, या पॉलिमर्स मध्ये मध्ये इथे हायड्रोजन बॉन्ड फॉर्म होतात, आणि हायड्रोजन बॉन्ड फॉर्म झाल्यामुळे या इथे तुम्ही यू कॅन नोट इट डाऊन, दीज आर द पॉलिमर्स, राईट. सो दीज आर द पॉलिमर्स अँड दीज आर द, असं तुम्ही एक रफ स्ट्रक्चर ड्रॉ करून घेऊ शकता. कुठेतरी एका बाजूला रफ स्ट्रक्चर ड्रॉ करून घ्या. दीज आर द hydrogen bonds. These are the hydrogen bonds. Please write this. Please draw this rough structure. So there is interaction between the chains due to the presence of the hydrogen bonds. Hydrogen bond मुळे या interaction होतात. So we have written this toughness is due to the arrangement of the glucose units in the polymer chain and the hydrogen bonding between the neighboring chains. Okay, now let us study about the significance of the carbohydrates. Right on next line.
झालं का रे? Right on next. Biological significance. Biological significance. What is meaning of significance? Significance चा अर्थ असतो importance. Biological significance means the importance of carbohydrates. Of carbohydrates. Biological significance of carbohydrates. First point. First point. It supplies energy for metabolism. Energy for metabolism. एक मिनिट हा, थोडासा आवाज येतोय बाहेर. Okay, so it supplies energy for metabolism. Glucose is the main substrate for ATP synthesis. Glucose is the main substrate for ATP synthesis. Glucose is the main substrate for ATP synthesis. Right on next line. Lactose, a disaccharide. Lactose काय आहे? A disaccharide. Lactose is a disaccharide. Don't forget. Lactose, a disaccharide present in milk. Present in milk. Provides the energy. Hello. Yes. सर सबस्ट्रेट फॉर एनर्जी म्हणजे ऑल्टरनेटिव्ह फॉर एनर्जी. Substrate म्हणजे काय माहिती का तुला? What is have you heard about the enzyme and substrate? सर सबस्ट्रेट नाही माहिती, एन्झाइम्स माहिती आहे. बर, एन्झाईम्स माहिती आहेत तुम्हाला सर्वांना माहिती आहेत एन्झाईम्स काय असतात. एन्झाईम ज्या सबस्टन्सवर ऍक्ट होतात ना त्याला म्हणायचं सबस्ट्रेट. फॉर एक्झाम्पल ऐका, सपोज अमायलेज आहे. अमायलेज इज अन एन्झाईम. ठीक आहे, प्लीज पे अटेन्शन. अमायलेज कोणाला ब्रेकडाऊन करतो? स्टार्चला, बरोबर. मग स्टार्च इज द सबस्ट्रेट फॉर दिस एन्झाईम अमायलेज. कळलं? ओके, सो एन्झाइम ज्या सबस्टन्सवर ऍक्ट करणार त्याला आपण सबस्ट्रेट असं बोलतो. बरोबर बरोबर, कळलं? सो दिस इज द एन्झाईम अँड दिस इज द सबस्ट्रेट, राईट. हा सबस्ट्रेट असेल, एस फॉर सबस्ट्रेट, ई फॉर एन्झाईम. आणि एन्झाईम जर सबस्ट्रेटवर ऍक्ट करत असेल तर त्यापासून काय मिळणार तुम्हाला? प्रोडक्ट. फॉर एक्झाम्पल अमायलेज स्टार्चवर ऍड झाला तर अमायलेज काय तयार करेल? सपोज ब्रेकडाऊन करेल स्टार्च आणि काय मिळेल तुम्हाला? ग्लुकोज. तर ग्लुकोज विल बी द प्रोडक्ट. कळलं? समजतंय का? हा सर. येस. So what is the meaning of substrate? Substrate is a substance over which the enzymes act and convert them into the product. कळलं? Lactose is a disaccharide present in the milk,
provides the energy to lactating babies. लॅक्टेटिंग म्हणजे दुधावर जगणाऱ्या बेबीज. दुधावर जगणारे बेबीज म्हणजे 6 महिन्यापर्यंत बाळ जे असतं ना ते आईच्या दुधावरच असतं. ह्युमनच्या बाबतीत सांगतोय. लॅक्टोज असतं ह्युमनच्या मिल्क मध्ये पण असेल. मॅमल्सचे जे मिल्क असतं त्याच्यामध्ये काय असतं, लॅक्टोज असतं. लॅक्टोज हे एक डायसॅकॅराइड आहे. आणि जे लॅक्टेटिंग बेबी आहेत, लॅक्टेटिंग बेबी म्हणजे काय, जन्माला आल्यानंतर जे न्यूबॉर्न जे असतात ते न्यूबॉर्न 6 महिन्यापर्यंत आईच्या दुधावर जगतात. ठीक आहे. आणि या बेबींना म्हटलं जातं लॅक्टेटिंग बेबीज. मग या लॅक्टेटिंग बेबीजला एनर्जी कुठून मिळते, यांना एनर्जी मिळते या लॅक्टोज पासून. राईट. So lactose is a disaccharide present in the milk, provide the energy to the lactating babies. लिहिलं का? दूसरा point. So first point we have written, they are acting as the substrate for the energy production, that is the ATP production, ATP synthesis. Lactose is a disaccharide present in the milk, provides the energy to the lactating babies. I hope we have understood what is the meaning of lactating babies. Right on next slide. Can I rub this? करू का rub? येस सर. चलो आता बघा. Right on next line, third point. Polysaccharides serves as structural component Polysaccharide serves as the structural component of cell membrane. Polysaccharides serves as structural component of cell membrane, comma, अजून कुठे कुठे असतं, cell wall and reserve food as starch and glycogen. So polysaccharides serves as structural component of cell membrane, cell wall, and the reserve food as starch and glycogen. So you know it is a reserve food as a starch and glycogen. You know it is the component of the cell wall. आता तुम्ही म्हणाल सेल मेम्ब्रेनचा कसं काय component आहे? शिकलोय आपण सेल मेम्ब्रेनचं स्ट्रक्चर. प्लीज टेल मी, व्हॉट इज अ सेल मेम्ब्रेन मेड अप ऑफ? कशाने बनलेली असते सेल मेम्ब्रेन? How the cell membrane is formed? Can you see the structure and can you tell me the answer? फॉस्फोलिपिड बायलेयर. Yes, it is made up of phospholipid bilayer. Very good. अब देखो ये phospholipid bilayer होगा. तर इथे वरती काय दिसतं तुम्हाला phospholipid bilayer मध्ये? हे काय असतं? हेड अँड टेल. हे हेड आहे phospholipidचं. आणि हे काय? टेल आहे. हेडचं नेचर कसं असतं? How is the पोलर. Yes, it is polar. Head is polar. Tail is नॉन पोलर. non-polar. आता जे हेड आहे, प्लीज पे अटेन्शन. हेड जे आहे हे कसं असणार? हायड्रोफोबिक नाही हायड्रोफिलिक, वॉटर लव्हिंग. आणि टेल कशी असते? हायड्रोफोबिक असते. मग आता ही एक टेल आहे आणि आणखी एक सपोज दुसरी जर चेन बनली पॉलिमरची तर ती अशी असेल.
ही झाली डबल चेन. ओके, फॉस्फोलिपिड काय झाला, हा सिंगल लेअर आणि हा दुसरा लेअर, हा काय झाला फॉस्फोलिपिड बायलेयर. फॉस्फोलिपिड बायलेयर. दिस इज अ फॉस्फोलिपिड बायलेयर. मला आठवत असेल फॉस्फोलिपिड बायलेयर म्हणजे सेल मेम्ब्रेन. येस आहे. आता जे फॉस्फोलिपिड बायलेयर असतं ना, या बायलेयरचं एक फीचर सांगितलं होतं, मध्ये मध्ये इथे कधी कधी प्रोटीन प्रेझेंट असतात. जर असं मध्येच प्रोटीन प्रेझेंट असेल तर काय म्हणतो रे त्याला आपण, सही आठवतंय तुला? तर मध्येच ट्रान्समेम्ब्रेन प्रोटीन्स. कोणता प्रोटीन? ट्रान्समेम्ब्रेन किंवा इंट्रिन्सिक. इंट्रेन्सिक और व्हेरी गुड. ट्रान्समेम्ब्रेन. इंटिग्रेटेड म्हणतो याला, किंवा इंट्रिन्सिक असं म्हणतो, किंवा याला काय म्हणतो, कोणता? ट्रान्समेम्ब्रेन. ट्रान्समेम्ब्रेन. मेम्ब्रेन. का ट्रान्समेम्ब्रेन? कारण मेम्ब्रेन मधनं पूर्णपणे स्पॅन करतोय, या बाजूने पण दिसतो आणि या बाजूने पण दिसतो, म्हणून याला म्हणतो आपण ट्रान्समेम्ब्रेन प्रोटीन. ट्रान्समेम्ब्रेन प्रोटीन. ठीक आहे. आणि ट्रान्समेम्ब्रेन प्रोटीन जर दोन दोन असतील तर एक चॅनल फॉर्म करतात ते. मग या दोघांना मिळून काय म्हणतो आपण, जर दोघांनी एक चॅनल फॉर्म केलं, इथे पॅसेज फॉर्म केला, तर काय म्हणतो आपण? ॲक्वापोरेन्स. ॲक्वापोरिन ते वॉटर साठी असतं, ते एक एक्झाम्पल आहे. टनल. याला काय म्हणतो, कोणता प्रोटीन? टनल प्रोटीन. येस, टनेल प्रोटीन. आठवतोय म्हणजे तुम्हाला. ठीक आहे, याला टनेल प्रोटीन म्हणतो. आणि जर एखादा प्रोटीन असा बाहेरच्या साईडने असला तर, एक्स्ट्रिन्सिक प्रोटीन. हे असा बाहेरच्या साईडने असला तर एक्सट्रिन्सिक प्रोटीन्स. इंट्रिन्सिक प्रोटीन, है ना. किंवा एक्सटर्नल कोणत्या एखाद्या साईडला असेल तो एक्सटर्नल साईडला, त्याला एक्सट्रिन्सिक प्रोटीन म्हणतात. ठीक. आता हे जे प्रोटीन असतात ना, इंट्रिन्सिक असतील किंवा एक्सट्रिन्सिक असतील, दीज प्रोटीन्स कॅन बी असोसिएटेड विथ द कार्बोहायड्रेट्स. फॉर एक्झाम्पल बघा, आता हा कार्बोहायड्रेटची चेन आहे, याला असोसिएट या बाजूने असेल किंवा या बाजूने असेल, किंवा एक्सट्रिन्सिक प्रोटीन आहे, याला पण कार्बोहायड्रेटची चेन छोटीशी अटॅच असू शकते. सो व्हॉट वी हॅव रिटन हिअर, polysaccharides serves as the structural component of the cell membrane. या शब्दाचा अर्थ लक्षात घ्या. सेल मेम्ब्रेन पूर्णपणे नाही बनलेली, कशाने? पॉलिसॅकॅराइडने. सेल मेम्ब्रेनचा मेन कंपोनंट नेहमी कोणताच राहणार आहे. कोणता राहणार आहे मेन कंपोनंट सेल मेम्ब्रेनचा? लिपिड. हॅलो, सेल मेम्ब्रेनचा मेन कंपोनंट काय राहणार आहे? लिपिड असणार आहे किंवा फॅट असणार. त्यानंतर दुसरा कंपोनंट इम्पॉर्टंट कोणता असणार आहे? प्रोटीन असणार. आणि हे जे प्रोटीन असणार आहेत, या प्रोटीन बरोबर कार्बोहायड्रेट काही असोसिएटेड असतात, आणि मग यांना म्हणतो आपण कोणते? ग्लायकोप्रोटीन्स. हे शब्द सांगितला होता मी तुम्हाला एकदा, ग्लायकोप्रोटीन्स. ठीक आहे. मग आता हे जे ग्लायकोप्रोटीन असतात ना, these glycoproteins are either these are attached to the outer leaflet or inner leaflet. आतल्या बाजूने अटॅच असतील किंवा बाहेरच्या बाजूने अटॅच असतील, and these are helping to form the cell membrane, right? So these are also, means carbohydrate is also the structural component of the cell membrane. Have you got this? हे तुम्हाला जर स्ट्रक्चर ड्रॉ करायचं असेल तर करा, याला कार्बोहायड्रेट म्हणा, म्हणजे तुम्हाला कळेल काय कार्बोहायड्रेटचा रोल जो आहे तो काही प्रोटीनला असोसिएटेड असेल. म्हणजे सेल मेम्ब्रेन फॉर्मेशन मध्ये कार्बोहायड्रेटचा रोल खूप जास्त नाही, पण सेल मेम्ब्रेनचा तो काही प्रमाणामध्ये स्ट्रक्चर फॉर्मेशन मध्ये हेल्प करतो. डन झालं का रे? प्लीज ड्रॉ दिस. करायचं असेल तर करा. So what we have written, third role, polysaccharides are serving as a structural component of the cell membrane. These are the structural component of the cell wall. Cell wall the structure component आहेच polysaccharide. For example, cellulose, pectin. Cellulose आणि pectin हे cell wall बनवतात. कोणामध्ये? प्लांट मध्ये. ठीक आहे. प्लांट मधली सेल वॉल सेल्युलोज आणि पेक्टिनने बनलेली.
त्यानंतर काही अॅनिमल्स आहेत, त्या अॅनिमल्स मध्ये कायटिनने बनलेली सेल वॉल असते, फंगाय असतात यांच्याकडे पण कायटिनने बनलेली सेल वॉल असते. मग कायटिनने सॉरी अॅनिमल मध्ये सेल वॉल नाही म्हणते ना, कव्हरिंग, बॉडीचं कव्हरिंग जे असतं ते कायटिनने बनलेलं असतं, एक्झोस्केलेटन असं मला म्हणायचं. अॅनिमल मधलं एक्झोस्केलेटन हे सेल वॉलने बनलेलं असू शकतं आणि अॅनिमल मधलं जे एक्झोस्केलेटन आहे हे कायटिनने बनलेलं असू शकतं आणि फंगाय मधली सेल वॉल जी आहे ती सुद्धा कायटिनने बनलेली असू शकते. So fungi have the cell wall made up of chitin and the exoskeleton of the some animals. कोणत्या animal मध्ये exoskeleton असतं रे कायटिनने बनलेलं? Which animals have the exoskeleton made up of chitin? Which? आर्थ्रोपॉड्स. Arthropods. Yes, arthropods. Arthropods like cockroach or the insects, they have the exoskeleton made up of arachnid मध्ये पण असतं exoskeleton made up of the chitin. Okay. ठीक है, so we will stop here. In tomorrow's lecture, we will continue with this. सर हा बोल भक्ती. बोला बोला सर एक डाऊट होता. बोल ना. हा सर, आपण जर आउट ऑफ बॉक्स आहे, आपण एखाद्या डिसीजच्या अगेन्स्ट जेव्हा वॅक्सिन बॉडीमध्ये टाकतो म्हणजे वॅक्सिन घेतो, त्याचं मेकॅनिझम कसं असतं बॉडीच्या आत? वॅक्सिन ज्यावेळेस आपण घेतो ना एखादं, सांगतो. 7:30चं लेक्चर असणार आहे, जे रेग्युलर आहे 7:30चं लेक्चर ते आहे. ठीक आहे, 7:30चं लेक्चर ज्यांचं आहे ते आहे रेग्युलर, 7:30ला पण असणार आहे. बरं ऐका आता, वॅक्सिन कसं काम करतं. सपोज एखादा पॅथोजन आहे, पॅथोजन आहे, पॅथोजन म्हणजे बॅक्टेरिया असेल किंवा व्हायरस असेल, बॅक्टेरिया असेल किंवा व्हायरस असेल ना, याला पहिले आता वॅक्सिन बनवायचं ना याच्यापासून. जनरल मेथड काय होती आतापर्यंतची, जनरल मेथड सांगतो. काय करायचं, व्हायरस किंवा बॅक्टेरियाला पहिले ग्रो करायचं आणि मग त्याला किल करायचं. व्हायरस किल, आता व्हायरस तर ऑलरेडी नॉन लिव्हिंग जरी असतील तर मग व्हायरसच्या केसमध्ये आपण हा शब्द वापरतो, कोणता? काय करायचं, त्यांना इनॅक्टिव्हेट करायचं. इनॅक्टिव्हेट करायचं म्हणजे ते इन्फेक्शन नाही करू शकणार. याचा अर्थ काय पहा, बॅक्टेरिया किंवा व्हायरसची बॉडी तशीच्या तशीच राहील, पण ते इनॅक्टिव्हेट झालेले असतील म्हणजे ते इन्फेक्शन करू शकतील का? कॅनॉट कॉज इन्फेक्शन. इन्फेक्शन करू शकतील का भक्ती? नाही करू शकणार. कळते का? पॅथोजन जो असेल, पॅथोजनला आपण पहिले ग्रो करतो, त्यानंतर त्यांना इनॅक्टिव्हेट करतो किंवा त्यांना किल करतो. मग आता नुसती त्यांची बॉडी पॅथोजनची, या बॉडीचं इंजेक्शन जे असेल ते ऍज अ वॅक्सिन म्हणून घेतलं जातं. ठीक आहे, वॅक्सिन म्हणजे काय मग? पॅथोजन. मग आता हा पॅथोजन जो आहे तो मेलेला आहे, इनॅक्टिव्हेट. त्याचं इंजेक्शन जर आपण घेतलं पॅथोजनचं, त्याची बॉडी आपल्या बॉडीमध्ये जाईल, बरोबर, आपल्या ब्लड मध्ये जाईल. ठीक आहे, मग आपल्या ब्लड मध्ये काही सेल्स असतात ज्या अँटीबॉडी बनवतात. त्या अँटीबॉडी बनवणारे सेल असतात बी सेल. कोणत्या सेल? बी सेल. बी सेल बनवतात, काय बनवतात? अँटीबॉडी. आता अँटीबॉडी कधी बनते बघा, एखादा पॅथोजन ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये येतो, त्या पॅथोजनची जी बॉडी आहे ही पॅथोजनची बॉडी आहे, बरोबर. या पॅथोजनची बॉडी कशाने बनलेली असणार? प्रोटीन, लिपिड्स, कार्बोहायड्रेट्स या तिन्ही कंपोनंटनी बनलेली असेल हे बॉडीवरची. या बॉडीवर जे काही प्रोटीन असतील, सपोज हा एक प्रोटीन आहे, हा एक प्रोटीन आहे, हा असा एक प्रोटीन आहे, सपोज या प्रोटीनच्या विरोधात आपली बॉडी काय बनवते? हे पॅथोजनच्या बॉडीवर जे काही प्रोटीन, कार्बोहायड्रेट असतील याच्या विरोधात आपली बॉडी बनवते अँटीबॉडी. अँटीबॉडी कशी पकडेल याला? अँटीबॉडी याला अशी. जेव्हा हे स्ट्रक्चर असं असेल ना तर आपली बॉडी याच्या विरोधात अशी अँटीबॉडी बनवेल. हे स्ट्रक्चर असं आहे ना तर आपली बॉडी याच्या विरोधात अशी अँटीबॉडी बनवेल. हे स्ट्रक्चर असं आहे ना तर आपली बॉडी याच्या विरोधात अशी अँटीबॉडी. त्याने काय होतं आणि पॅथोजनच्या बॉडीवर, पॅथोजनची बॉडी जी आहे याच्या विरोधात आपण बघा ना कशी स्ट्रक्चर बनवते. या स्ट्रक्चरला काय म्हटलं आपण? अँटीबॉडी. आता मला सांग, जर आपल्या बॉडीने असे स्ट्रक्चर बनवले आणि पॅथोजनच्या बॉडीवर असे स्ट्रक्चर आहेत, मग आपले हे जे स्ट्रक्चर आहेत ना हे ब्लड मधून फिरत राहतात, कोणते? अँटीबॉडी. मग आता जर आपण काय केलं, वॅक्सिन घेतलं, त्या वॅक्सिनच्या विरोधात आपल्या बॉडीने काय बनवले? असे अँटीबॉडीज बनवले.
ठीक आहे. मग काय होईल, काही दिवसांनी जर खरा पॅथोजन आला, खरा पॅथोजन पण असाच असणार आहे की नाही, सेम टू सेम, बरोबर आहे? हो सर. फक्त तो लिव्हिंग असेल. खरा पॅथोजन जरी आला तर ब्लड मध्ये आपल्या काय फिरतायत, अँटीबॉडी. या फिरणाऱ्या अँटीबॉडी काय करतील, या पॅथोजनला जिथे जिथे असेल तिथे पकडतील. म्हणजे खरा जरी पॅथोजन आला की त्याला लगेच पकडतील. कळलं? म्हणजे एकदा आपल्या शरीरामध्ये एखाद्या पॅथोजनच्या विरोधात अँटीबॉडी तयार झाल्या तर तो पॅथोजन जो असेल, तो लिव्हिंग पॅथोजन जरी आपल्या बॉडीमध्ये आला तर तो डिसीज कॉज करण्याच्या अगोदरच त्याला पकडलं जाईल आणि त्याला काय केलं जाईल, किल केलं जाईल. हा, आणि तर हे असतं ना म्हणजे काहीतरी ज्यांच्यामध्ये डीएनए असतो त्यांचीच वॅक्सिन बनते असं काहीतरी. असं काही नाही, असं काही नाही. Vaccine नाही म्हणजे तुम्ही ऑफलाईन होतं तेव्हा काहीतरी सांगत होता आता कोरोना व्हायरस किंवा HIV. त्याच्यामध्ये नाही ते RNA व्हायरसचं मी सांगत होतो की RNA व्हायरस मध्ये म्युटेशन जास्त होतं. ते आपण ज्यावेळेस मी तुम्हाला तो टॉपिक शिकवेन त्यावेळेस सांगेन. DNA किंवा RNA जेव्हा शिकवेन ना त्यावेळेस सांगेन तुम्हाला. ठीक आहे. आता ऐक, ह्याच्यामध्ये मी काय सांगत होतो की काय वॅक्सिनचे पण टाईप असतात. डीएनए वॅक्सिन असतात, mRNA वॅक्सिन असतात, खूप सारे टाईप आहेत वॅक्सिनचे. पण जनरल मेथड काय वॅक्सिनची हे पाही, ही जनरल मेथड. आणि अँटीबॉडी अँटीजनचं इंटरॅक्शन कसं होतं, अँटीजन म्हणण्यापेक्षा पॅथोजनची बॉडी जी आहे या बॉडीच्या विरोधात आपली बॉडी काय बनवते, अँटीबॉडी. हे कळालं का तुला? येस सर. आणि ही अँटीबॉडी जी असेल ही पॅथोजनला पकडेल आणि त्याला न्यूट्रलाइज करेल. कोणत्याही वॅक्सिनच्या केसमध्ये असंच होणार, हे मेकॅनिझम. ओके सर. करू स्टॉप? येस सर, थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. चलो बाय.